हॅलो माय वंडरफुल फॅमिली, वेलकम बॅक टू फूड अँड मूड विथ प्रिया. पहिल्यांदा तर ना तुम्हा सगळ्यांना व्हॅलेंटाईन डेच्या खूप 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 शुभेच्छा. मंगेश पाडगावकरांची एक खूप सुंदर लाईन आहे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. प्रेम कशावरही होऊ शकतं, फॅमिलीवर आहे, फ्रेंड्सवर आहे, आपल्या रोजच्या कामावर आहे, आपल्या एखाद्या आवडत्या गोष्टीवर, आवडत्या व्यक्तीवर आणि कुणाकुणाचं खाण्यावर. कोणाकोणाचं म्हणण्यापेक्षा ना ऑलमोस्ट सगळ्यांचं खाण्यावर असतं. आणि म्हणतात ना, दिल का रास्ता तो पेट से होकर जाता है. म्हणूनच आज आपण बघणार आहे व्हॅलेंटाईनची एक स्पेशल अशी रेसिपी, अगदी साधी सोपी आणि तुमच्या खास व्यक्तीसाठी अगदी पटकन होणारी आणि बनवायला खूप मस्त आणि त्याच्यासाठी काहीतरी वेगळं सरप्राईज असं. चला मग बघूया आजची एक मस्त रेसिपी. सोबतच हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. सो व्हॅलेंटाईन स्पेशल आज आपण बनवतो आहे मस्त चीजी वेजी कटलेट. त्यासाठी मी घेतले तिथं 2 मोठे उकडलेले बटाटे, उकडून त्यांना छान किसून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी टाकला आहे किसलेला कोबी, मस्त बारीक किसून घ्यायचा. त्यानंतर छान बारीक चिरलेला कांदा एक अर्धी वाटी. त्यामध्येच आपण आता घालणार आहे किसून घेतलेलं बीट. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार कोणत्याही यात ॲड करू शकता, ह्याच टाकाव्या असं काही नाही. 3 चमचे कॉर्नफ्लॉर आणि 3 चमचे मैदा. त्यामध्येच आपण आता घालूया धणे जिरे पावडर, ब्रेड क्रम्स. मी 2 ब्रेडचे स्लाईस त्याचे ब्रेड क्रम्स करून घेतलेत आणि ते घातलेले आहेत. सोबतच धणे जिरे पावडर घातली आपण आता. त्यामध्ये आपण आता ॲड करणार आहे चीज किसून घेतलं आहे मी. तुम्ही मोझरेला चीज घेतलं तरी चालेल, ते पण छान लागतं. गरम मसाला, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार आहेत आणि ते ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतात. चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट. तिखटाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये मिरची पण घालू शकता बारीक करून. आता हे अगदी सगळं व्यवस्थित मळून अजिबात पाणी न घालता ह्याचा छान असा गोळा करून घ्यायचा आहे. मी तर व्यवस्थित सगळं मिक्स करून गोळा करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात पाणी घालायची गरज नाही आहे. आपल्याला असा घट्टसरच गोळा हवा आहे त्याचा, म्हणजे आपले कटलेट अगदी मस्त होतात. आता इथे माझ्याकडे शेप आहेत त्याचे करण्याचे. आपल्याला जे कुकीजसाठीचे वगैरे कटर मिळतात त्याचे माझ्याकडे हार्ट शेपचं कटर होतं. याऐवजी तुम्ही हातावर पण अगदी सहजपणे हा शेप करू शकता. मी ते कटरला मधून थोडंसं पाणी लावून घेतलं आहे आणि त्याच्यावरच आपण आता शेप करून घेतो आहे व्यवस्थित. आणि हे हार्ट शेपच करावेत असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही करू शकता. आज व्हॅलेंटाईन आहे त्याच्यामुळं मी याला हार्ट शेपमध्ये बनवलं आहे. बनवून घेतलेले जे आपले हार्ट शेपचे कटलेट आहेत त्याला मी आता मैद्याचा थोडासा घोळ बनवला आहे. 1-2 चमचे मैदा आणि त्यामध्ये 4 चमचे पाणी घालून त्या घोळमध्ये बुडवून घेतलं आहे आणि वरून थोडेसे ब्रेड क्रम्स टाकलेत. म्हणजे तळल्यानंतर कटलेट अगदी मस्त क्रिस्पी लागतात. वाव, तुम्ही बघू शकता किती छान बनलेत ते. आपण आता तळून घेऊया त्यांना. तुम्ही त्याला डीप फ्राय करू शकता किंवा तुम्ही त्याला तव्यावर थोडंसं तेल टाकून शालो फ्राय पण करू शकता. दोन्ही प्रकारे अगदी मस्त लागतात. आपण आता छान तळून घेऊया त्यांना. हे कटलेट बनवायला खूप सोपे, अगदी 15 मिनिटात होतात आणि खूप टेस्टी लागतात. सोबतच वेगवेगळ्या भाज्या पण खाल्ल्या जातात, त्यामुळं मुलांनाही अगदी आवडतात. सो नक्की ट्राय करा. आपले कटलेट बनवून तयार आहेत. थँक्यू.